उधळा गुलाल वाजवारे नगारे त्रैलोक्याचे स्वामी आज धरतीवर आले. अनुसूयेचा तूच दत्त, सुमतीचा तूच श्रीपाद, अंबा भवानीचा तूच नरहरी, आम्हा कैवाऱ्यांचा तूच स्वामी. अशक्य ही सारे करीतो शक्य, एक क्षणात बिहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे सदा सांगे आम्हास श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांना माहीतच आहे की 23 मार्च रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. आपण भरपूर अशा सेवा प्रकट दिनानिमित्त करतच आहोत, परंतु स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन हा सर्वच स्वामी भक्तांसाठी एक विशेष दिवस असतो. या दिवशी आपण विशेष अशा सेवा केल्या पाहिजे आणि भरपूर जणांना करण्याची पण इच्छा असते. आपण बाकीच्या दिवसांमध्ये ज्या सेवा करतो त्याची तर श्री स्वामी समर्थ महाराज नोंद घेतातच, परंतु असा काही दिवस असेल, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन असेल किंवा पुण्यतिथी असेल, या दिवसांमध्ये आपण ज्या सेवा करत असतो त्या स्वामी महाराजांना खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतात आणि आपल्यालासुद्धा जेव्हा त्यांचा प्रकट दिन असतो तेव्हा भरपूर अशा सेवा करण्याची इच्छा असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही सेवा बघणार आहोत की ज्या आपण सर्वांनी, सर्व स्वामी भक्तांनी आपल्याला जितक्या प्रमाणामध्ये शक्य होतील तितक्या करायलाच पाहिजे. कारण आपणा सर्वांना माहीतच आहे की सर्व देव हे फक्त भक्तीचे आणि सेवेचे भुकेले असतात, त्याच्यामुळे सेवा ही त्यांना सर्वात जास्त प्रिय असते. तुम्हाला जर प्रकट दिनानिमित्त काही द्यावं किंवा काही करावं असं वाटत असेल तर सर्वात पहिलं म्हणजे जितकी जास्त सेवा करता येईल तितकी सेवा करावी. स्वामी समर्थ प्रकट दिन हा दिवस म्हणजे आपल्यासाठी दिवाळीच असते. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तर अतिशय उत्तम होईल, कारण या दिवशी ज्या सेवा करायच्या आहे त्या जर आपण ब्रह्ममुहूर्तावरती केल्या तर त्या स्वामी महाराजांना निश्चितपणे प्रिय होतील आणि आपल्याही कामाच्या नियोजनाप्रमाणे आपल्याला त्या व्यवस्थित अशा करतासुद्धा येतील. कारण बऱ्याच जणांकडे लहान मुलं असतात, कुणी जॉबला जातं, कुणाचे काय काय प्रॉब्लेम्स असतात, घरामध्ये भरपूर जण असतात, सर्वांचं व्यवस्थित करायचं असतं. त्या दृष्टीने जर तुम्ही एक दिवस फक्त लवकर उठून पूजेला सुरुवात केली तर ते तुमच्यासाठी चांगलं होईल. तर या दिवशी सकाळी आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे, त्याच्यानंतर सुंदर अशी छानशी छोटीशी रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे. याने काय होईल तर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी तर येतेच, परंतु हा दिवस स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनाचा आहे. तर जेव्हा स्वामी समर्थ महाराज आपल्या घरामध्ये प्रवेश करतील किंवा मग सकाळची वेळ जी असते ती बघा, देवी देवतांची आपल्या घरामध्ये प्रवेश करण्याची असते. आपण असं मानतो की देव आपल्या घरामध्ये येत असतात आणि याच गोष्टीमुळे आपण रोज सकाळी आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करत असतो. तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती आपला जो उंबरठा आहे तो स्वच्छ करा, त्याच्यावरती लेपन करा, रांगोळी घाला, त्याच्यानंतर तिथे धूप दीप अगरबत्ती ओवाळून छान असं कोणी पण येईल त्याला येताने आपल्या घरामध्ये प्रसन्न वाटेल अशा पद्धतीचा आपला जो उंबरठा आहे तो सजवा आणि त्याच्यानंतरच आपण आपल्या सेवेंना सुरुवात करायची आहे. तर सेवेंमध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण महाराजांची मूर्ती असेल किंवा मग फोटो असेल, मूर्ती असेल तर मूर्तीला छान असा अभिषेक घाला आणि फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढा. हिना तर आपल्याला या दिवशी वापरायचंच आहे. तुम्ही जर फोटो असेल तर फोटोला लावू शकता किंवा मग मूर्ती असेल तर मूर्तीला सुद्धा हिना तर लावू शकता. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही स्नान घालताने पंचामृताने घाला किंवा मग उठण्याने आंघोळ घाला छान अशी, असं सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. हे सर्व झाल्यानंतर छानशी पूजेची मांडणी करा. आता तुम्हाला जसं शक्य होईल तशा पद्धतीने आपण पूजेची मांडणी करून घ्या. स्वामींसमोर मस्त फुलं फळं, तुम्हाला जितकी शक्य होतील तशी फळं, एखादं जरी असेल तरी सुद्धा चालेल, किंवा मग स्वामी महाराजांना चाफ्याची फुलं खूप प्रिय आहेत तर ती फुलं, असं जे जे तुम्हाला करता येईल ना, जेवढं जेवढं शक्य होईल ना तेवढ्या गोष्टी त्या पूजेमध्ये मांडा. छान अशी पूजेची मांडणी करा आणि मगच आपल्या पूजेला सुरुवात करा, आपल्या सेवेला सुरुवात करा. म्हणजे काय होईल की जी पण पूजा आपण मांडणार आहोत तिच्याकडे बघून आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटेल आणि स्वामी महाराजसुद्धा निश्चितपणे प्रसन्न होतील. त्याच्यामुळे घरातलं वातावरणसुद्धा या दिवशी खूप छान राहील, तुम्हालासुद्धा खूप छान अनुभव नक्की येतील. तर याच्यानंतर
सेवेला सुरुवात करताना आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वात पहिली म्हणजे नामस्मरणाची सेवा तुम्ही सकाळी उठल्यापासून चालू करा. तशी तर भरपूर जण, भरपूर लेडीज स्वयंपाक करताना, झाडू मारताना, सगळ्या गोष्टी करत असताना नामस्मरण हे कंटिन्युअसली करत असतात. परंतु जेव्हा तुम्ही ह्या पूजेची मांडणी कराल आणि पहिलं काम जे कराल ते म्हणजे एक माळ स्वामी समर्थ महाराजांच्या माळीची जप करा. एक शक्य असेल तर एक करा, 11 असेल तर 11 करा. या दिवशी आपल्याला दिवसभरामध्ये कधीही 11 माळी जप हा करायचाच आहे. तर तुम्ही ते सकाळी करून घ्या, किंवा मग तुम्हाला वेळ नसेल, बाकीच्या सेवा काही करायच्या असतील तर तुम्ही ते नंतर दिवसभरामध्ये कधी पण करू शकता. परंतु एक माळ तरी सर्वात पहिली एक माळ जप करा. त्याच्यानंतर दुसरी सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. तर याचा आपल्याला एक पाठ काहीही झालं तरी या दिवशी करायचा आहे. म्हणजे आहेच, ही सेवा कधीही चुकवू नका. भरपूर जणी रोजसुद्धा करतायत, परंतु हा जो दिवस आहे ना तो खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ करा जेव्हा तुम्हाला शक्य होईल. बघा, बऱ्याच जणांना एकाच वेळी बसून शक्य होणार आहे असं अजिबात नाही आहे. बऱ्याच जणांच्या अशा कमेंट येतात, ताई मग मी सगळे घरातले सर्वजण बाहेर गेल्यानंतर वाचन करते आणि माझं असं, बरेचसे प्रॉब्लेम्स असतात लेडीजचे, कारण लेडीजला घरातल्या सगळ्या गोष्टी करून या गोष्टीसुद्धा बघायच्या असतात. तर त्याच्यामुळे असं नाही आहे की स्वामी महाराज आपल्याला म्हणतात की तुम्ही एकदा बसा आणि मगच माझी सेवा करा, असं अजिबात नाही आहे. आपल्याला जसं शक्य होईल ना तशी आपण सेवा करा. जर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत, आता बऱ्याच वेळा मी सुद्धा म्हणते की ते एकदा बसल्यानंतर तुम्ही वाचून घ्या, परंतु लहान मुलं असतील, आपल्याला मध्ये कुठे उठावं लागत असेल, तर आपल्याकडे तेव्हा अजिबात ऑप्शन नसेल, मग तेव्हा आपण उठणारच आहोत. तर मग तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही शक्य होईल तेव्हा तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 7-7 अध्याय करा, किंवा 1-1 अध्याय करा, 2-2 अध्याय करा, असं जसं शक्य होईल ना तसं आपण या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचा पूर्ण पाठ करायचा आहे. दिवसभर तुम्हाला जसा वेळ मिळेल तसा करा. सकाळी करा, संध्याकाळी करा, दुपारी करा. फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला हे वाचन करायचं नाही आहे, ही सेवा करायची नाही. तुमच्याकडे जर स्वामी चरित्र सारामृत नसेल, गुरुलीलामृत असेल, तर तुम्ही त्याचासुद्धा पाठ करू शकता. तुम्हाला जेवढ्या सेवा शक्य होतील या दिवशी करणं तेवढ्या तुम्ही करू शकता. माझ्या मते तरी स्वामी चरित्र सारामृत खूप महिलांकडे आहे, तर त्यांनी ही सेवा अजिबात चुकवू नका. त्याच्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, तर नैवेद्य हा शक्यतो सकाळी लवकर दाखवा. 12 आतमध्ये तरी नैवेद्य आपला दाखवून झाला पाहिजे, मग तुम्ही तुमच्या ज्या सेवा आहेत त्यानंतर सुद्धा करू शकता. काही सेवा जर तुम्ही अगोदर करून घेतल्या, नैवेद्य दाखवला आणि नंतर जरी काही सेवा केल्या तरीही काही हरकत नाही, परंतु नैवेद्य दाखवताना लवकर दाखवा 12 आतमध्ये. आणि त्याचबरोबर बघा, बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल आता की उपवास पकडायचा का. ज्याला शक्य असेल त्यांनी उपवास पकडा, ज्यांना शक्य नसेल त्यांनी नाही पकडला तरी सुद्धा चालेल. असं काहीच नाही आहे, देव आपल्याला अजिबात सांगत नाही की तुमच्या शरीराची हेळसांड करून तुम्ही माझ्यासाठी उपवास पकडा. उपवास हा फक्त आपल्यासाठी पकडायचा असतो खरं तर, आपल्या शरीरासाठी. त्याच्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल तर पकडू शकता, नसेल शक्य तर तसाच राहू द्या. त्याच्यानंतर स्वयंपाकामध्ये जो स्वयंपाक बनवणार असाल त्याच्यामध्ये कांदा लसूण आपल्याला वापरायचा नाही आहे. कांदा भजी तुम्ही बनवू शकता, परंतु ती नैवेद्याच्या ताटामधून बाजूला ठेवली तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जर शक्य असेल तर बेसनाचे लाडू स्वामी महाराजांसाठी या दिवशी नक्की बनवा, किंवा मग पुरणपोळीचा नैवेद्य. साधा वरम भात भाजी पोळी जरी बनवली तरी सुद्धा ती महाराजांना प्रियच आहे, परंतु आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण नैवेद्य बनवायचा आहे. त्याच्यानंतर या दिवशी आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, काहीच हरकत नाही आहे, परंतु 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. याच्यानंतर गुरुचरित्र अध्याय असेल तुमच्याकडे तर 53 अध्यायामध्ये गुरुचरित्र अवतरणिका आहे, ती म्हणायची आहे. स्वामीचरित्र सारामृतामध्ये सुद्धा 21 अध्यायामध्ये स्वामीचरित्र अवतरणिका आहे ती. तर तुम्ही जर स्वामीचरित्र सारामृत करणार असाल तर त्याच्यामध्ये ती सेवासुद्धा होणारच आहे. त्याच्यानंतर तुमच्या जवळ जर कुठे स्वामी समर्थ महाराजांचा मठ, केंद्र, मंदिर जे काही असेल तिथे तुम्ही दर्शनासाठी जा. सकाळी जा, संध्याकाळी जा, संध्याकाळच्या आरतीला जा वाटलंच तर. तर तुम्हाला जे शक्य होईल ना ते करा, नक्की करा, कारण हा दिवस जो आहे तो स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत चांगला दिवस आहे. या दिवशी भरपूर प्रमाणामध्ये केंद्रांमध्ये सुद्धा गर्दी होत असते, त्याच्यामुळे आपण सुद्धा नक्की या दिवशी आरतीला, शक्य झालं तर आरतीला किंवा मग दर्शनाला दिवसभरामध्ये कधीही आपण जाऊ शकतो. याच्यानंतर बऱ्याच जणींना असा प्रश्न असतो की आम्हाला मासिक धर्म आहे, आम्हाला सुतक आहे, तर अशा वेळी आम्ही काय करावं. मासिक धर्म असेल
आणि सुतक असेल तर अशा वेळी तुम्ही पूजेची मांडणी नाही करू शकत. मासिक धर्म असाल तर तुम्ही कुणाकडून तरी पूजा मांडणी करून घेऊ शकता, परंतु काहीच शक्य नसेल तर तुम्ही नामस्मरण करा. मनातल्या मनामध्ये आपलं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तुम्ही दिवसभर केला तरी सुद्धा हरकत नाही. प्रत्येकाला इच्छा असते की आमच्याकडून कोणती तरी सेवा व्हावी, परंतु जर असं झालंच की या गोष्टी सांगून होत नाही आणि त्या आपल्याला माहीतसुद्धा नसतात, त्याच्यामुळे मग आपण काहीच करू शकत नाही आहे. या नॉर्मल नॅचरल गोष्टी आहेत, तर त्याच्यामुळे जर असं काही झालंच तर तुम्ही नामस्मरण करा. नामस्मरण ही सुद्धा खूप मोठी सेवा आहे, त्याच्यामुळे जर असं काही असेल तर तुम्ही नामस्मरणाची सेवा या दिवशी निश्चितपणे करू शकता. आता या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांकडे काहीच मागायचं नाही आहे. मी तुम्हाला असं सांगेल की आपण आपल्या जे मनामध्ये असतं, आपल्याला जे गरजेचं असतं ना, आपण जर स्वामी महाराजांची खरंच भक्ती करत असाल, खरंच मनोभावी सेवा करत असाल, तर त्या गोष्टी आपल्याला न मागताही मिळत असतात. त्याच्यामुळे काहीही मागू नका, अगदी मनोभावे न मागता सेवा करा. या दिवशी तुम्ही जर न मागता काहीही सेवा केली ना, तर ते आपलं कर्तव्य म्हणून सेवा केली ना, तर निश्चितपणे आपल्याला स्वामी महाराज ज्या पण गोष्टींची कमतरता आहे त्या गोष्टी आपल्या झोळीमध्ये नक्की म्हणजे नक्की टाकतील. तर या सेवा आपल्याला या दिवशी निश्चितपणे करायच्या आहेत. हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.